बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय शिवाजी। तो मैंने बोला क्या ना सलमान, कानून के हाथ और सोनू सूद की लात दोनों बहुत लंबी है भैया। भावानू किती तार लावणार? जे वर आमचे खेळाडू चढतात ते फोडतात ते सर्वजण एक विचाराचे असतात, त्यांना एकच माहित असतं की दहीहंडी आम्हाला सगळ्यांना फोडायची आहे। नमस्कार मंडळी, अस्सल मालवणी क्रिएशन कणकवली या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद तुमचं सहर्ष स्वागत करतो। आज आपण आलो आहोत कणकवलीला। सन्माननीय आमदार नितेशजी राणे साहेब पुरस्कृत भव्य दिव्य अशी 5,55,555 रुपयाची दहीहंडी एक्सप्लोर करायला चला तर मग। महाराजांच्या संपूर्ण महाराष्ट्रात दहीहंडी उत्सव मोठ्या जन्नत साजरा झालेला आणि आपल्या मतदारसंघातल्या सगळ्या कार्यकर्त्यांचो सामान्य माणसांचो विचार करणारे कार्यकुशल कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे साहेब यांच्यानी भव्य दिव्य दहीहंडी उत्सवाचं आयोजन केलेला महाराज। आता बघण्यासाठी हे सोहळा बघण्यासाठी सगळे लोक जमलेले बरीचशी दहीहंडी पथकं पडून उरलेली आहेत महाराजा। परत भर जाऊ दे महाराजा, सगळ्यांका निरोगी आयुष्य दे महाराजा। आणि येत्या विधानसभेच्या निवडणुकीत सगळ्यांचा रेकॉर्ड ब्रेक करून आमच्या मनात आपले माणूस आपले आमदार हे घेऊन मतान निवडून लवकरात लवकर कॅबिनेट मिनिस्टर होते महाराजा। किती जण आणि हा सिद्ध होणारा खेळ बघण्यासाठी तुफान गर्दी आहे। व्यासपीठावर आदरणीय नारायणराव राणे साहेब, नितेशजी राणे साहेब, निलेशजी राणे साहेब आणि सगळे पदाधिकारी उपस्थित आहेत आणि हा याची देही याची डोळा असा सोहळा बघण्यासाठी सगळे प्रेक्षक आतुर आहेत। 8 थराची सलामी देण्यासाठी बालवीर गोविंदा पथक चेंबूर मुंबई हे सज्ज झालेले आहेत। 5 थरापर्यंत व्यवस्थित गेलेले आहेत आणि आता खरं कसं आहे शांतपणे एकावर एक
ह्या ऐसर हृदयात असाचा लागता आणि त्याचं ह्या जिवंत उदाहरण आहे. कारण एखादं हिंदी गाणं असत, एखादं रॅप सॉन्ग असत, ह्याच्यासाठी कोणही फरमाईश करतात, पण महाराष्ट्रासाठी फरमाईश करणारा ह्या घराणा बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी. म्हणा असं जय भवानी महादेव. सगळ्यांनी हात मारा. छत्रपती शिवाजी महाराज. अजूनही बोथट झाली नाही धार शिवाच्या तलवारीची आणि कुणाच्याही हिम्मत नाही आम्हा मराठ्यांना संपवण्याची. घासल्याशिवाय येत नाही धार तलवारीच्या पातीला आणि माझ्या या मराठ्यांशिवाय पर्यायच नाही हो या महाराष्ट्राच्या मातीला. छत्रपती शिवाजी महाराज की. छत्री मागे घ्या. आणि राजापूर महिला पथक आता घर लावायला सुरुवात करते. जोरदार टाळ्यांनी त्यांना जरा प्रोत्साहन द्या. जोरदार टाळ्या वाजवून कारण महिलांचं पथक आहे. माननीय आमदार नितेशजी राणे पुरस्कृत आणि कणकवली तालुका भारतीय जनता पार्टी आयोजित जयंती महोत्सव 2024 मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. महिला पथकाने घर लावायला सुरुवात केलेली आहे आणि 6 व्यक्ती धावणार आहेत. राजापूरचा आहे आणि शिवसेना पदाधिकारी सौरभ खडपे राजापूर यांनी स्टेजवर यायचंय. सौरभ खडपे राजापूर. यशस्वी विद्या असे 6 थर महिलांनी लावलेले आहेत. वा वा जोरदार सांभाळायचं आहे सगळ्यांनी. बाजूचे बाकीचे गोविंदा पथकवाले आहेत त्यांनी त्यांना साथ द्यायची आहे, त्यांना जागा द्यायची आहे, त्यांना सांभाळून घ्यायचं आहे. एक प्रयत्न झाला होता 5 थरांचा आणि झालेले आहेत यशस्वी. जोरदार टाळ्या. त्यांना प्रोत्साहन द्या टाळ्यांनी. तुमच्या टाळ्यांची त्यांना गरज आहे, तुमच्या शिट्ट्यांची त्यांना गरज आहे. शाबास. वा वा. उत्तम प्रशिक्षित असं हे मंडळ आहे. गांगोमाऊली गोविंदा पथक फोंडा. वा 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 वा. 1 2 3 4 5 6 जोरदार सलामी दिलेली आहे. गांगोमाऊली गोविंदा पथक फोंडा. वा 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 वा. जोरदार टाळ्या होते. टाळ्या
जोरदार, अजून जोरात होऊ द्या टाळ्या. अतिशय शिस्तबद्ध असा थर लावण्याचा प्रयत्न करतात. खूप छान असं प्रशिक्षित मंडळ आहे हे याच्यावर दिसतं. हे चेंबूरचं मंडळ आहे. सुंदर असे 8 थर लावलेले आहेत. त्यांचं कौतुक आपण सगळ्यांनी केलंच पाहिजे. धीरे सर, अप्रतिम. पुढे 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 कृष्ण, पुढे ये कृष्ण. आणि ती मुलगी कुठे आहे? राखी, राखी आहे बाजू. मुझे याद है कि सलमान भाई मुझे एक बार दबंग के टाइम पर खाने के लिए लेके गए और बोले कि क्या है ना सोनू, तू बड़ा लंबा है, गाड़ी में फिट तो हो रहा है ना. तो मैंने बोला क्या ना सलमान, कानून के हाथ और सोनू सूद की लात दोनों बहुत लंबी है भैया. तो उन्होंने बोला डायलॉग बड़ा कमाल है कि कानून के हाथ और छेदी सिंह की लात दोनों बहुत लंबी है भैया. तो मैं यही कहना चाहूंगा कि यहाँ कानून के हाथ और राणे परिवार साहब की बहुत बहुत लंबी है भैया. अभी मुझे एक मेरी फिल्म आ रही है फतेह, 10 जनवरी को रिलीज हो रही है. मैंने ना सिर्फ प्रोड्यूस की, एक्ट की, लिखी भी और डायरेक्ट भी की. बड़ी फिल्मों में मैं डायलॉग्स बहुत लिखता रहता हूँ और उस फिल्म का एक डायलॉग है जो मैं आप लोगों से शेयर करना चाहता हूँ. पहली दफा इस मंच पे बोल रहा हूँ. सर इजाजत हो तो उस फिल्म का एक डायलॉग है जो मुझे लगता है कि हम हर एक पर वो कहीं ना कहीं जरूर बैठता है. उसमें एक पुलिस वाला मुझसे पूछता है कि ये फतेह सिंह, इंसान को अपनी हैसियत के मुताबिक बात करनी चाहिए. तो जिसमें मेरा डायलॉग था कि कहीं पढ़ा है सर कि हैसियत भी आसमान जैसी होनी चाहिए, कि हैसियत भी आसमान जैसी होनी चाहिए, क्योंकि जमीन कितनी भी महंगी हो कोई ना कोई खरीद ही लेता है. मैं खुद नागपुर से पढ़ा हूँ, एक इंजीनियर हूँ, इलेक्ट्रॉनिक्स इंजीनियरिंग की थी. वैसे मैं पंजाब से हूँ, फिर अभी तो मुंबई में बड़े साल हो गए, अभी जिंदगी वहीं पे बीतती है. तो मुझे मेरे माँ बाप ने एक चीज़ सिखाई थी और मेरी माँ ने एक चीज़ बड़ी बोली थी जो मुझे कोरोना में जब मैं आप लोगों से जुड़ा, लोगों से जुड़ा, तो मुझे लगा कि वो सही बैठी. जो मैं आप लोगों से भी कहना चाहता हूँ कि आप कितनी भी फिल्में कर लें, 500 करोड़ 1000 करोड़ के बॉक्स ऑफिस हो जाए, लेकिन जब आप एक आम इंसान से जुड़ते हैं, जब आप एक इंसान की जिंदगी में वो मुस्कान लाने की कोशिश करते हैं, तो उससे बड़ा बॉक्स ऑफिस नंबर नहीं होता. और मुझे मेरी माँ की वो लाइनें याद आती है कि सोनू कभी अपनी जिंदगी की कलम में दुआओं की स्याही डाल ले, कि सोनू अपनी जिंदगी की कलम में दुआओं की स्याही डाल ले, फिर देख तेरा नाम पन्नों पर नहीं आसमान पर लिखा जाएगा. तो जब मैं यहाँ पे आ रहा था तो मैं सर के साथ बैठा वही बातें कर रहा था कि किस तरह इतनी प्रोग्रेस हुई है यहाँ पर. और मैं नारायण सर की जो जिंदगी के बारे में थोड़ा बहुत जानने की और कोशिश कर रहा था, तो मैं वही देख रहा था कि जब आप लोगों की जिंदगी से जुड़ते हैं, उनकी जिंदगी बदलने की कोशिश करते हैं, चाहे वो पढ़ाई में, चाहे हेल्थ केयर में, आप उनकी जिंदगी में मुस्कान लाने की कोशिश करते हैं, तो फिर हर चीज अपने आप बड़ी होने लग जाती है, क्योंकि आपके साथ एक दुआओं का सफर जुड़ जाता है. तो सर मुझे बड़ा गर्व महसूस होता है कि आज मैं इस मंच में आपके साथ हूँ, नीलेश भाई के साथ हूँ, नितेश भाई के साथ हूँ. राकेश जी, थैंक यू सो मच, आपने मौका दिया मुझे इस परिवार से जुड़ने का. बस यही कहना चाहूंगा कि मुझे पता है कि मेरी जरूरत यहाँ पर नहीं पड़ती, क्योंकि इतना बड़ा परिवार है आपकी ख्याल रखने के लिए. पर मैं यही कहना चाहूंगा सर, इस मंच पर कभी भी मेरी ऐसा जरूरत पड़े तो मैं आपके साथ जुड़कर इस पूरे आपके पूरे इस इतने बड़े परिवार में कभी भी मेरी तरफ से जरूरत हो, चाहे एजुकेशन में
या मेडिकल में आप मुझे आवाज़ देंगे आधी रात को, जब मैं खड़ा मिलूंगा आपके साथ। थैंक यू सो मच और आप सबको बहुत बहुत बधाई हो, हमेशा खुश रहें और मिलते रहिए। बहुत बहुत धन्यवाद, थैंक यू सो मच। आपके मम्मी का एक स्केच निकाला है हमारे यहाँ के कलाकार ने, जिसका नाम है हर्षद मिस्त्री, वो आपको देना चाहता है। तो सबका हर्षद मेस्त्री कुडाळ मेरूर उत्तम गायक आहे, हा एक कलाकार आहे। सुंदर असा नयनरम्य असा हा देखावा आहे, स्त्री सक्षमीकरणावर आहे। हा बोला बाबा। बेटा कुठे आहेस? हो बाबा, घरीच यायला निघालंय, वाटेत आहे। नाही ग, उशीर झाला म्हणून फोन केला। ये बेटा ये सांभाळून। राखी तांबे नावाची हा मुलगी बाबा, येते मी, नका काळजी करू। 2 थराच्या वर गेलेली आहे आणि तो ऍप सुरू झालेला आहे। रोज छेड काढणारा मुलगा आज पण इथे असला तर? ए जाने मन, कुठे चाललीस? येतेस का फिरायला? सोड सोड माझा हात, मी तुझ्या पाया पडते। माझे आई बाबा माझी घरी वाट पाहताय, मला जाऊ दे प्लीज प्लीज। अगं चल चल ग, थोडी मजा करू घेऊ। धावा धावा कोणीतरी, मला वाचवा येणाऱ्या धमाच्या तावडीतून।
अरे दारा खिडक्या उडे घेऊन काय तमाशा पाहताय? वाचवा कोणीतरी. अरे माझ्या जागी जर तुमच्या आया बहिणी असत्या तर असं तमाशा बघत उभे राहिला असता का? अगं कुणी नाही येणार तुला वाचवायला. ही आजूबाजूची लोक फार तर काय करतील, मोबाईलवर शूटिंग करतील, पण तुला ते वाचवायला येणार नाहीत. वाचवा वाचवा मला कुणीतरी. हे देवा, हे दयेचे सागरा, तू तरी धाव घे माझं रक्षण करायला. तू तरी धाव घे, तू तरी धाव घे, तू तरी धाव घे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. उठ बालिके, उठ. अगं या कलियुगात तुझं रक्षण करायला ना मी येणार, ना छत्रपती शिवाजी महाराज जन्मणार, ना धर्मवीर आनंद दिघे जन्मणार. या कलियुगात तुझ्या अब्रूचं रक्षण तुलाच करावं लागेल. या नेत्यांच्या ओझ्याखाली जमलेली ही तपास यंत्रणा, न्याय व्यवस्थेकडून होणारी दिरंगाई, यामध्ये तुझ्यासारख्या पीडितांना न्याय मिळेल असं वाटत नाही. आणि हा समाज दार खिडक्या उघडे टाकून तुझ्या अब्रूची लत्तर बेसीवरती टाकताना पाहिजे. मोबाईलवर शूटिंग करे, पण हे भेकड लोक तुझ्या मदतीला धावणार नाही. उठ बालिके, उठ. स्वरक्षणासाठी घे दुर्गेचा अवतार, घे हातात शस्त्र, आणि खरे वाचवा मला कोणीतरी, वाचवा. अरे शूटिंग कसली करत बसलाय, वाचवा वाचवा. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमचं अस्सल मालवणी क्रिएशन हे चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.